पुढचं गणित आहे 45 भागिले 5 अधिक 4 गुणिले 3 वजा 15 बरोबर 18 भागिले कंस प्रश्नचिन्ह या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल. मगाच्यासारखंच उदाहरण आहे पहा. आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पदावली दिलेली आहे, बरोबर चिन्हाच्या डावीकडे पदावली आहे, उजवीकडे पदावली आहे, पूर्ण पदावली दिलेली आहे डावीकडची, उजवीकडे प्रश्नचिन्ह आहे. म्हणून डावीकडचा जो भाग आहे हा म्हणजे पदावली ही सोडून घ्यायची आहे. आता काय आहे पहा, इथे 45 भागिले 5 अधिक 4 गुणिले 3 वजा 15 ही आपण पदावली सोडून घेऊ. भागाकार, बेरीज, गुणाकार आणि वजाबाकी ह्या चार क्रिया यामध्ये आलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर नियमाप्रमाणे आपण भागाकार, गुणाकार ह्या क्रिया ज्या क्रमाने आलेल्या असतील त्या क्रमाने करूया. तर इथे सुरुवातीला भागाकार गुणाकारामध्ये भागाकार अगोदर आलेला आहे म्हणून आपण भागाकार सोडवूया. 45 भागिले 5, 5 ने 45 ला 9 चा भाग जातो, 5 9 45. बाकीच्या क्रिया आहे तशाच ओढून घेऊया. अधिक 4 गुणिले 3 वजा 15 अधिक गुणाकार वजा वजाबाकी या तीन क्रियांमध्ये अगोदर मान आहे गुणाकाराचा. 4 आणि 3 यांचा गुणाकार 4 3 12. बाकीच्या ज्या क्रिया आहेत 9 अधिक वजा 15 आहे तशाच खाली घेणार. बेरीज वजाबाकीमध्ये ज्या क्रिया क्रमाने ज्या आलेल्या असतील तशा त्या सोडवायच्या. प्रथम बेरीज आलेली आहे म्हणून 9 आणि 12 यांची बेरीज करूया. 12 आणि 9 यांची बेरीज येते 21 वजा पुढे 15 आहे तशी सोडून घेणार. आता काय करणार, वजाबाकी करणार. 21 वजा 15 वजाबाकी सोपी आहे. 15 नंतर 21 पर्यंत अंक म्हणा 16 17 18 19 20 21 उत्तर आलं 6. म्हणजे पदावलीच्या या डावीकडच्या पदावलीचं उत्तर 6 येते. म्हणजेच 18 भागिले कंसात या पर्यायामध्ये जे योग्य असेल, पर्यायामध्ये जी क्रिया योग्य असेल त्याचं उत्तर 6 आलं पाहिजे. म्हणजे जर तुम्ही 4 अधिक 5 पहा, इथे आपण करूया 18 भागिले कंसामध्ये पहा 4 अधिक 5 घातले तर 9 येतात. पहा पहा, मग 9 ने 18 ला 2 चा भाग बसतोय म्हणजे पर्याय पहिला बसत नाही. 3 गुणिले 6 जर इथं 6 घेतलंय तर पहा 3 गुणिले 2 डायरेक्ट उत्तर आपण 6 म्हणूया. 6 ने 18 ला बघितलं तर सावित्रिक 18 3 उत्तर येते. 8 वजा 5 जर घेतलं, 8 न 5 गेले 3, 3 ने 18 ला भाग कितीचा जातोय 6 3 5 15 3 7 18 म्हणजे पर्याय 3 बसतो. पहा 8 5 जर आपण हे घेतलं, आता कंसातली क्रिया आपण अगोदर करणार. 8 न 5 गेले 3, मग 18 भागिले आहे तसंच राहणार. 18 भागिले 3 उत्तर किती येणार 3 7 18 म्हणजे पर्याय 3 हा बसतोय. पहा कंसामध्ये ह्यापैकी कोणती क्रिया योग्य बसते तर 8 वजा 5, आणि ती क्रिया आपण अगोदरच करणार. पहा 8 वजा 5 ही कंसातली क्रिया असल्यामुळे, कंसातल्या या क्रिया असल्यामुळे ती आधी करणार. 8 न 5 गेले 3, मग 3 काय येणार 18 भागिले 3 म्हणजेच उत्तर काय येणार 6. त्यासाठी आपल्याला हे डावीकडची जी पदावली आहे ती योग्य प्रकारे आणि अचूक सोडवणं गरजेचं आहे. पुढचं उदाहरण पहा. 19 चौकट 72 चौकट 8 चौकट 3 चौकट 9 बरोबर 1 हे उदाहरण सत्य होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या चिन्हाचा क्रम चौकटीच्या जागी योग्य ठरेल. 4 पर्यायामध्ये हे चिन्हांचा क्रम दिलेला आहे तर त्यासाठी आपल्याला पर्यायांचा वापर करावा लागणार आहे. प्रत्येक पर्याय घेऊन पाहावा लागणार आहे. तो पर्याय घेतल्यानंतर त्याचं उत्तर हे 1 यायला हवं. तर आपण पहिला पर्याय घेऊया 19. हे मी संख्या लिहून घेते 72 8 3 आणि 9. आता जर मी पहिला क्रम घेतला तर बेरीज भागिले गुणिले आणि वजा येईल. पहा बेरीज भागिले गुणाकार वजा, तर यामध्ये भागाकार ही क्रिया आपल्याला अगोदर करावी लागेल. 8 9 72 बाकीच्या क्रिया आहे तशाच खाली ओढून घेणार. 19 अधिक गुणिले 3 वजा 9. आता बेरीज गुणाकार वजाबाकीमध्ये आधी आपण काय करणार, गुणाकार. 19 अधिक आहे तशीच लिहिणार. 9 3 27 वजा 9 बेरीज आणि वजाबाकीमध्ये आधी बेरीज करणार. 19 आणि 27 यांची बेरीज किती येते 22 46 46 46 वजा 9 उत्तर 1 येते का, नाही येत. पहा याचं उत्तर येते 46 मधून 9 घालवा. 40 मधून 46 16 9 गेले 10
37 उत्तर येते बा, म्हणजे आपल्याला उत्तर किती यायला हवं, एक, म्हणजे पर्याय एक बसत नाही बा। आता आपण दुसरा पर्याय घेऊन पाहूया। पर्याय दुसऱ्यामध्ये पहा इथे क्रम काय योग्य ठरतोय तो पाहूया। अधिक गुणिले भागिले वजा, म्हणजे आपण 19 नंतर अधिक 72 नंतर कोणतं चिन्ह घेणार, गुणिले नंतर पहा 8 घेतले, नंतर 8 नंतर कोणतं चिन्ह घेणार, भागिले, नंतर 3 नंतर कोणतं घेणार, वजा, आणि नंतर 9 पहा बेरीज गुणाकार भागाकार वजाबाकी हे चिन्ह घेतले। तर पहा आधी आपण काय करणार, गुणाकार 8 × 2 = 16, 8 × 7 = 56, 1 × 57 = 57, 19 + 576 / 3 = 9 वजा 9। आता आधी आपण काय करणार, भागाकार करणार, 3 × 1 = 3, 3 × 9 = 27, 3 × 2 = 6 पहा हा भागाकार आपण करू शकतो। पहा 3 × 1 = 3, 5 × 3 = 2, खाली उरले 27, 27 कितीचा भाग बसतोय, 3 × 9 = 27, त्यानंतर 6 घेतले, 3 × 2 = 6 म्हणजे 192 भागाकार आला। 19 अधिक आहे तसे जोडून घेणार वजा 9 पायाचं उत्तर खूप मोठं येतं आहे, आपल्याला उत्तर एकच यायला हवं। 19 आणि 192 यांची बेरीज किती येते पहा, 20 × 90 = 210 × 211 यांची बेरीज येते पहा, आणि वजा 9, 211 मधून 9 गेले पहा, 211 मधून 9 गेले, 10 × 11 = 202 उत्तर येते पहा। आपल्याला एक उत्तर घ्यायला हवं म्हणजे पर्याय दुसरा बसत नाही। त्यानंतर आपण पर्याय तिसरा घेऊन पाहूया। पर्याय तिसरा आहे क्रम पहास, चिन्हांचा क्रम अधिक, त्यानंतर भागिले, त्यानंतर वजा, आणि त्यानंतर गुणाकार। आता आपल्याला लक्षात आले पदावलीमध्ये गुणाकार भागाकार या क्रिया अगोदर असतात, आणि त्या ज्या क्रमाने आल्या त्याच क्रमाने करायच्या। आधी जर भागाकार असेल तर भागाकार करू, 8 × 9 = 72, 19 अधिक आहे तसं सोडून घेणार, वजा 3 × 9 आहे तसं सोडणार। आता बेरीज वजाबाकी आणि गुणाकारामध्ये आधी काय करणार, आपण गुणाकार करणार, 9 × 3 = 27 हे वजा 9 तसेच घेणार, अधिक 19 तसेच घेणार। आता 19 आणि 9 यांची बेरीज आहे, नंतर वजाबाकी आहे, बेरीज वजाबाकी आलेली असेल तर आधी काय करतात, बेरीज करतात, 19 आणि 9 किती होतात, 28 + 27 पहा, नंतर वजाबाकी येणार, आधी बेरीज केली ती आली 28, वजा तशी चिन्ह घेतलं 27 घेतला, तर राहिली काय, वजाबाकी, 28 × 27 दिल्यावर किती उरतो, 1 उरतो पहा, बरोबर वजाबाकी किती येते, 1। आणि आपल्यालाही हेच उत्तर हवंय, एक उत्तर यायला हवंय, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 मधलं अधिक भागाकार वजाबाकी आणि गुणाकार हा जो क्रम आहे तोच इथे योग्य ठरतोय पहा। जर हा जर क्रम घेतला आपण तरच उत्तर किती येते, 1 येते, म्हणूनच पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे, हे उत्तर आहे।